आम्ही आता असा ओरसकडे NH-66 महामार्ग रेल्वे पुला खाली आहेत. पण आज बघितलं तर रेल्वे ज्या हायवेवर जे पाणी भरत आहे, लोक कसे त्रस्त झालेले आहेत. 4 व्हीलर गेली की 2 व्हीलरला तिथं गाडी सुद्धा चालवायला भेटत नाही. मग अशा पद्धतीने तिथं कसरत करावी लागते. तेव्हा या हायवेचं काम कशा प्रकारे निकृष्ट दर्जाचे आहे ते बघा. आज याला जबाबदार कोण? ही जर इथे जर अपघात झाला तर याला जबाबदार कोण? मग अशा प्रकारे अशा वेळी PWD खाते काय करत आहे? एक कॉन्ट्रॅक्टर याच्यावर लक्ष का देत नाही? कृपा करून हे जे पाणी या हायवेवर साचलेले आहे ते तरी घालवायचा प्रयत्न करा. त्यानंतर काय असेल ते करा तुम्ही. पण जर ते पाणी घालवले नाही तर इथे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. कृपा करून येथील ज्या आमदार किंवा या भागातील ग्रामपंचायत असेल तर त्या ग्रामपंचायतीने इथे लक्ष द्यावा आणि इथे होणारा अपघात टाळावा, ही त्यांच्याकडे मी आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद.